अगं ये म्हैसे हे मावशी तुला कोणतरी माहित म्हणाल बघ. मी नाही बोलला आवा म्हणतोय आज शपथ मी नाही बोलली परत आवाज दे बोलला मी नाही बोलली ना अगं ये म्हैसे अगं ये कोण तुझं आई शपथ बाई काय रे मावशी अशी या तो माझ्या पहिले बाबूला पण घ्या माझ्या बाबूला बघितलं नाही अशी त्या दोन डेंगांच्या मध्ये आल्यापासून दोन दिला लाव हा तिला पाहिजे अरे काय